तुझ्या प्रेमात पडतोय पुन्हा पुन्हा येऊन बसलोय तुझ्या प्रेमात झाला तुलाच एकटक बघतोय तुझ्या प्रेमात पडतोय पुन्हा पुन्हा येऊन बसलोय तुझ्या प्रेमात झाला तुलाच एकटक बघतोय। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर। त्या चॅनलचं नाव नेधांत क्रिएशन। तर आजचा व्हिडिओ खास आणि जबरदस्त झालेला आहे, जरा स्किप न करता शेवटपर्यंत पहा। चॅनलवर नवीन असाल लवकरात लवकर सबस्क्राईब करा। व्हिडिओ एडिटिंगसाठी लागणारे बिट मार्क्स की पेड आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। जर तुम्हाला पण इमोजी पावडर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता। तुम्हाला बिटमार्क इम्पोर्ट नसेल करता येत तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे बिटमार्क नाव दिसेल, त्याच्याखाली लिंक आहे, त्यावर टॅप करून आपला टेलिग्राम चॅनल ओपन होईल। नंतर आपण तिथे बिटमार्क लिंक दिलेली आहे, त्यावर टॅप करून अलाइट मोशनवर क्लिक करून डायरेक्ट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। अशाच प्रकारे स्टिकी पेट इम्पोर्ट करून घ्या। Yeah.